हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे। माझ्या सखी सारिका या यूट्यूब चॅनल मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे। मग काय मंडळी, तरुण आणि स्टायलिश दिसायचंय? मग तर तुम्ही योग्य चॅनल वर आला आहात। आज मी तुमच्यासाठी स्टायलिश आणि तरुण दिसण्यासाठीचे टिप्स घेऊन आली आहे। स्वतःला बदलायचं आहे ना, चार चौघात अट्रॅक्टिव्ह दिसायचं आहे तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा। चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करू। मैत्रिणींनो, स्क्रीनवर पाहू शकता की एकीकडे आहे हाय पोनी आणि एकीकडे आहे लो पोनी। लो पोनी मध्ये आपला चेहरा खूपच मॅच्युअर दिसतं, त्याच कंपेअर मध्ये हाय पोनी मध्ये आपले वय लहान वाटतं। सोबतच दिसायलाही हाय पोनी जास्त स्टायलिश वाटतं। मैत्रिणींनो, जर तुम्हाला टिकली लावायची सवय असेल तर लहान आणि आपल्या चेहऱ्याला शोभेल अशी टिकली लावा, कारण चेहऱ्यापेक्षा मोठ्या टिकलीने आपण वयाने मोठे दिसू शकतो। मैत्रिणींनो, या फोटोज मध्ये तुम्ही पाहू शकता, मध्ये भांग करून विंचरण्यापेक्षा जर तुम्ही साइडला भांग करून विंचरला तर फेस आणि एज या दोन्ही मध्ये फरक जाणवतो। तुम्ही केस सोडा अथवा बांधून ठेवा, मध्ये भांग असल्याने आपण जास्त वयाचे वाटतो, म्हणून स्टायलिश दिसण्यासाठी दुसरा पर्याय तुम्ही निवडू शकता। पुढे पाहू शकता की तुम्ही कुर्तीज कसे निवडता। राऊंड गळ्याचे लूज कुर्तीज मध्ये तुम्ही तेवढे खास आणि अट्रॅक्टिव्ह दिसत नाही जेवढे तुम्ही परफेक्ट फिटिंगच्या आणि बटन स्टायलिश असणाऱ्या कुर्तीज मध्ये दिसता। आणि हो, जर तुमचे स्किन टोन मीडियम टू डार्क आहे तर तुम्ही जास्त लाईट आणि भडक कलरचे कपडे टाळू शकता, कारण भडक कलरच्या कपड्याने तुमचे स्किन टोन आणखीच डार्क वाटू शकतो। ड्रेसिंग सेन्स चांगली असेल आणि तुम्ही बॅग असे कॅरी करत असाल तर तुम्ही तुमचे लुक खराब करत आहात। वन साइड बॅग किंवा पर्स तुम्हाला स्टायलिश आणि तरुण दिसण्यास मदत करतात। जॅकेट निवडताना ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या की ब्लेझर आणि डेनिम जॅकेटने तुमच्या लुकला चकाकी मिळणार आहे। बरेच जण फुटवेअर निवडताना फक्त जास्त दिवस टिकतील या हिशोबाने बघून मिळेल ते कॅरी करतात, त्याने आपला लुक खराब होतो। म्हणून फुटवेअर खरेदी करताना या गोष्टींचाही विचार करावा, ज्याने तुम्ही आणखी स्टायलिश दिसाल। चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहिती आणि टिप्स साठी चॅनेलला सबस्क्राइब करा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा। भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये।